नमस्कार मित्रांनो, सुयोगच्या बदले मी स्टार्ट करतोय. अरे हा. घेतलाय स्टार्ट? नाही नाही ना, मग स्टार्ट करतोय. तर आज जरा भावाची तब्येत बरी नाही म्हणून सकाळपासून आपण ब्लॉग आले नाही. आजचा ब्लॉग आला नाहीये. आजचा ब्लॉग पडला नाहीये. तर त्याचं कारण हे आहे की भाऊची तब्येत जरा ठीक नाहीये आणि भावासोबत सकाळपासून बाहेरच आम्ही आहेत. हॉस्पिटलच्या चक्कर थोडा चाललेला काढलेले. रिपोर्ट सगळं झालं. आलंय जरा. येस. टेन्शन मिटलंय. आणि आता आपण चाललोय. मानवचा आज बर्थडे आहे म्हणून उद्या अच्छा हा. पण आम्ही आज रात्री सेलिब्रेट करतो. आमची परंपरा आहे की 12 वाजता केक कट झाला पाहिजे. तर आता चाललोय आम्ही. ह्या जागृती नगर आहे, बघू शकता. तर आम्ही चाललोय मरोळला, जिथून आपला केक येतो. आपला सुयोग भाऊ आणतो दरवेळी. मेवरवान्स नक्की नाही. निर्वास मध्ये झालोय. मग चरणचं पण एक काम आहे. त्यासाठी मी बोललो मग तिकडूनच केक आणूया. ऍक्च्युली इकडनं घ्यायचा होता, पण बोललो तिकडं काम आहे तर तिकडनं आणू, कारण तिकडचं केक सर्वांना आवडतात. तर आज सुट्टी आहे ना, बोललो तिकडे जाणं नाही झालं. मग चला आज जातोय तर घेऊनच येतो. तर गाडी जरा उडणार आहे. ब्रेक कमी झालाय. भावाचं तर ते गाडीचं ब्रेक स्टार्टिंग आपल्या भावाने घेतोय. सकाळपासून भावासोबत आहे आणि मी भावाच्या सोबत आहे आता. तर परंपरा प्रतिष्ठा. चला बघूया आता आपण केकच्या शॉप मध्ये बघू, कारण की आवाज तुम्हाला काही येणार नाही. आवाज तसा म्हणजे होऊ शकतं. ते नॉइज कॅन्सलेशन आपण लावूया. कॅपकट वरती आहे आपला, एडिट मध्ये आपण करू तसा. पण वाऱ्याचा आवाज थोडाफार येईलच. तर डायरेक्ट आता आपण तिथं जाऊया. केक दाखवतो मस्तपैकी. बघा ब्लॉगला बघून एन्जॉय करा. ठीक आहे, चला. वासल्फा गाईज, आपण आलो मेवान्स मध्ये आणि आता आपण बघू केक्स. मस्त मस्त केक बघू. बर्थडे म्हणून मी मेरवान्स मध्ये एवढं घेतलं जातं माहिती आहे. यामध्ये पण केक, यामध्ये पण केक. म्हणून ना मी मेरवान्स मध्ये येत नाही भाई. त्याच्या कारण इथं बिल किती होतं माहिती? 1000च्या वरती. तर चला आता चरणचं सामान घेऊया, काहीतरी घ्यायचं ते, आणि नंतर भेटू. चरणला पाहिजे ते घेतो. आयसी घेतो गाईस. असा टीव्हीला लागणार आहे हा आयसी, आणि हा खराब झालाय. तर तेच बघतो. येस. इकडे केक तो रात्री कट होईल. तुम्हाला कळेल रात्री कोणता केक आहे तो. ठीक आहे. आणि मी काय घेतलं ते मी दाखवणार नाही, कारण मी खाणार आहे. घरच्यांसाठी चेकिंग आहे किती प्रॉपर चेकिंग. चेक करते बाबा. चष्मा लावून पण एवढा खाली वापरतो. मग कसं ते बघायला असेल. हा दिसत नाही नंबर पूर्ण मॅचिंग व्हायला पाहिजे. चालत नाही. तर मित्रांनो, केक वगैरे आलेला आहे आणि चरणचं काम होतं ते पण झालंय. इकडे मम्मी मस्त हे बनवते आहे झुणका. तिकडे भाजी साफ चालू आहे आणि पप्पा तिकडे आराम चालू आहे. तर चला आता इकडे जायचं द्यायला. आणि संध्याकाळी केक कटिंग आहे संध्याकाळी. तर भेटूया आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटूया केक कट करताना. मानवचा बड्डे. मानवचा बड्डे उद्या. तर 12 वाजता कट करू आपण. आज ब्लॉगची स्टार्टिंग आपली गाडीवर झाली. तर चला भेटूया डायरेक्ट. सर्व मित्र येतील तेव्हा भेटू आपण आणि मग सेलिब्रेशन करू. तर मित्रांनो, याला ब्लॉगमध्ये यायचं म्हणून त्याला पहिले घेतो मी. ठीक आहे, नाही तर नाराज आहे. असं काय नाही. तर आता आपला आजारी पडलेला तो जरा रिकवर होणार. होणार.
तर आता जे बड्डे बॉय आहे त्याच्या घरी न जाता तो बोलला मी इकडे येतोय. तर सालाप्रमाणे याही वर्षी त्याच्या घरी इथेच बड्डे सेलिब्रेट होणार आहे. किती वाजले रे? 12 वाजले. परफेक्ट 12 वाजले. आणि बड्डे बॉयच्या दिसेना झालंय, पाया बिळ्या काढतोय मला वाटतं, दरवाजे उघडलाय, येतोय आता. तर तयारी करायचं करू. कुणीच लावतो फक्त ये नाही तरी तरी मस्त आणि इकडे आम्ही पडदा लावलेला आहे कारण की त्याची एंट्री करायची आम्हाला छान अशी मस्त पावसाळा पडदा आहे. पावसाळ्यातच एंट्री पडदा करून टाकलं. एंट्री पडदा. आणि इकडे तिथेच बाबा केकचं हे करताना ओपनिंग करताना ओपन नको करू. हॅपी बर्थडे टू यू. लाईट लगा हॅपी बर्थडे हॅपी थँक्यू टू यू. मानवचा बर्थडे आहे. सालाप्रमाणे याही वर्षी तुझा बर्थडे इथं आम्ही सेलिब्रेट करणार आहे. मस्त एक बंदा आपला दहंडीच्या प्रॅक्टिस ते माहिती होतं मला. आला तर बोलला येतो केक ठेवा बोलला थोडसा लेट होईल ना एक त्याला बॉक्स नाही करतायत बाई. ते नाही जरा तू बोललास ओपन नको करू म्हणून मी आरामशीर करत होतो. एवढा आरामात आता उघडू काय? त्यालाच उघडून दे आता. जा बस बर्थडे आहे भावाचा. जीवला का जीवाचा. मोदक आहे. मोदक हा गणपती गणपती बाप्पा मोरया. मी वेगळंच काहीतरी बोलणार होतो माहिती आहे का? ते आम्हाला माहिती आहे, चोराच्या महिन्यात चालणं. खाली बस ना बाई, तुला बेळ केलाय आम्ही एवढा काय. इथं पोरं खायला बसले त्यात. केक आणायला कुठं गेलेलो ना तू ब्लॉग बघ. मेरवान्स. अरे ब्लॉग बघ गाडीवर बघ घे. भाई आता उत्सव पाऊस आला वाटतं आता याच्या घे. birthday ला हा भाई. बाई हा, चल, पावसाला चल, बरा चल. लागला. Let's go, भाई, crazy, तर- भाई. चले बाबा मस्त मोठं आणलंय. त्याचं डोकं कापलंस. हा मोठं ठीक आहे नाही. आता के फोटो काढ. पहिला फोटो काढ. सेल्फी घे पहिला फोटो घे. कापायच्या आधी फोटो बिटो महत्वाचे. फोटो नको का? घे ना तुझ्या फोन मध्ये घे ना का माझ्याच का. घे थांब पहिलंच ठेव पाठवू दे मला मित्रांना. घे बघेल ना ब्लॉग बघेल. अरे काय ब्लॉग बघतात सगळे. सगळे बघतात ना मम्मी वगैरे. मम्मीला दिसेल. हा चल सेल्फी घे रे भाई. रितेश स्टुडिओचा पडदा. जरा हा हा. मस्त भाई खाली बघ वर घे ना केक असं क्रॉस. एक नंबर आला एक नंबर. काय दिले ते बघ भाई. असं जरा क्रॉस करायला पाहिजे होता. अरे उठतो का? उठतो असा नाही उठत. उठतो हा, म्हणजे? उठला काय? असं का उठतो? अरे कॉपी होतो काय? स्टिकर येतो ना. हा हे टाकायला हा झाला. स्टिकर बनव भाई. आता बघ ग्रुपला पडतं बघ काय. स्टिकर बनव. आता बघा थांब ना टाकतो ना ग्रुपला. कॉपीराइट पडेल आमच्या ग्रुप मधलं सगळं. काय बोलतात ते लोडिंग सेंड आणि स्टिकर पडलाय. चलो हॅपी बर्थडे हॅपी. हॅपी बर्थडे. हे कुठे? आता बाई असा तिकडं पाठी पडदा लावला एवढा रितेश स्टुडिओचा. स्टुडिओ कसा असत ना. नाही हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर मानव. झोरे मानव. हॅपी बर्थडे टू यू. मानव जोरे. अरे काय वा आपण घे. मला दे ना सुरी थांब. काय मोदक त्याला मोमोज थोडासा बरोबर आहे. थोडा म्हणजे जास्त बरं. थोडा म्हणजे फेमस झाली रे. मला म्हटलं तू स्वतः खातोय. बर्थडे आहे भावाचा. जा ए भाई व्हेज नॉन व्हेज का लफडा आहे?
हा कुठला भाई, व्हेज आहे भाई. ए बाबा त्याला विचार, बघून घेतलंय. हा ठीक आहे भाई. व्हेजचा नॉन व्हेजचा काउंटरच वेगळा आहे भाई. कापला दुसरा. भाई माझा पण गुरुवार आहे, असं करू नको यार. मग हे हा बा वाचलं. हे मनापासून What a नाही save, what a save. तो बरोबर. भरवला तो. नाही बरोबर नाही. नाही भरवलं? नाही बरं, नाही बरं. लय दिवसांनी गोड खाल्लं माहितीये का? याला आपण मोदक देऊ पाठचे, दिवाळीच्या पाठचे आमच्या. नाही, नाही, कट्टा घे. गाईस. डोंट कट, डोंट कट. दिवाळीच्या पाठचे. ते पण पडले बघ. हे भाई काय करताय यार. जमिनी मातेला हम्म. भाई उद्या आपल्या तो गोला सॉरी बाबला घेऊन खाऊन जायला का बस झालं. नाही ठेवायचं त्याला. अरे विनायक नाही अरे साफ करून करणार भाई. त्याला सांगितलं तर तो करत होते. तर केक खाऊन खाऊनचे पोट भरलेले आहेत, कारण की मला वाटतं हा आता ऑलरेडी केक खाऊन झालाय मला वाटतं. नाही रे बाबा. कुठे ठेवला? खास त्याच्यातच. नाही उद्या केक हम्म. दादा बाई. उद्या बा काय नाही भाई. एवढं कर. दादा बहिणी आलेत केक जर फ्रीज मध्ये ठेवला न माझ्या प्रेम जागा केले. एक एक चावली त्या घरी. हे तुम्ही घे, त्यांना दे पाहिजे आधी थांब. हा मी भरतो. घे घे. हे खा. तू खा. बस झालं. आईला घेऊन जा ना मम्मीला. ते बाबा घेऊन जा. थांब ते तर उद्या ने मग हा ठेवतो मी फ्रीजला. ओके बस उद्या चले बाय बस. भाई पेस्ट्री खाली ती नाही का पुरली. हा एवढी पेस्ट्री घेतली भाई, केवढा मोठा बाईट घेतलाय यांनी. घाप करून खाल्लाय. या गाईस बनवतो. बरं नाही याच्यात याच्यात कॅमेऱ्यात लागला ना लगेच फोन नवीन ना भाई. अरे हे भाई हा बघ पुरावा आहे माझ्याकडे. मार इसको. इसकी सजा सिर्फ मार से. चले घे एक घे. कारली आली ना, तुम्हाला सगळ्यांना देतो कारली आली. मित्रांनो, माझा एक विषय ऐकून जा तुम्ही. अरे उजेड येतोय ना येतं. भाई. ब्लॉग व्हायरल करा आमचे. आम्हाला रिसॉर्टला बर्थडे सेलिब्रेट करायचा मौका देणार की नाही तुम्ही? काय यार बस एवढंच बोलतो. विषय गंभीर आहे असं मनावर घे. रडते रे तिथं हा? अंधारात. तुझंच घर आहे अरे तिकडे. तेच, तुला बोलते हॅपी तर बर्थडे. आजचा ब्लॉग करू इथंच येईल. एंड. कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नाही सांगा, सगळ्यांना सांगा, पण सबस्क्राईब करा. जाऊ भेटू उद्या. शुभरात्री. काळजी घ्या. हे सगळे चालेल कुठं माहिती आहे का तुम्हाला? आम्ही नाईट शिफ्ट. मानव आहे. हॅपी बर्थडे बाय. थँक्यू. रितेश. बर्थडे बॉल आणि इट्स ऑल.